Hello friends, my name is Sameg and welcome to my channel. आज मी तुमच्यासाठी सायन्स एक्सपेरिमेंट नाही आर्ट अँड क्राफ्ट आणलंय. तुम्हाला माहिती आहे आर्ट अँड क्राफ्ट मध्ये आपण काय बनवणार आहोत? टायगर. ऍक्टिव्हिटी सुरू करू. लेट्स गो. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार? एक रेक्टँगल शेप चा कार्ड पेपर, हा एक ओव्हल सारखा मोठा, हे त्याचे आईज आहेत, हे त्याचे माउथ बनवायसाठी आहेत, हे त्याचे दात आहेत, हे त्याचे कान आहेत, ग्लू आणि एक ब्लॅक स्केच पेन. हा रेक्टँगल शेप आहे, याला मी वरतून असं गोल केलंय खालून वरतून. त्याच्यात मध्ये मी हा रेक्टँगल शेप पेपर असं चिपकवणार आहे मध्ये. असं डिझाईन चिपकवायचं आपल्याला. आपण याला आता हा फोल्ड करू. आपण हा हाफ याचा खालचा होता, आपण असा फोल्ड केल्याचा हाफ होता, त्याला आता आपण असा फोल्ड करू. असं हा झाला त्याचा आता हेड. आता आपण हे दोन कान आहेत ते आपण चिपकवू. चिपकवूया. बघा याचे आता दात चिपकवायचे. चारी कॉर्नरला टीथ लावायचे आहेत. हे बघा असं. ते मी ह्याचा नोट चिपकवणार आहे. आता टायगर सारखी याच्या स्केच पेन डिझाईन काढायची. आणि स्वतः स्लिप घ्यायची आणि एक अशी मागे लावायची, एक मोठी समोर लावायची आणि छोटी मागे. मी लावलं. आता खाली थंब फिंगर काढायचे, वरती दोन, आणि हे बघा हे बघा